पुणे जिल्ह्यासह धरण क्षेत्रामध्ये परतीचा पाऊस सगळीकडे दमदार कोसळतोय, त्यामुळे सध्या चंद्रभागा दुथडी भरून वाहतीये। त्यामुळे येणाऱ्या कार्तिकी यात्रेच्या सोहळ्यासाठी पंढरीत 10 लाखांवर भाविक येणार आहेत आणि यासाठी प्रशासन अगदी सज्ज आहे। चंद्रभागेच्या पात्रात स्नानासाठी गेल्यावर कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाच्या वतीनं काळजी घेण्यात आली आहे। वारकरी भाविकांच्या संरक्षणासाठी चंद्रभागेच्या तीरावर NDRFची टीम तैनात करण्यात आली आहे। कार्तिकी एकादशी अवघ्या आठवड्यावर येऊन ठेपली आहे, त्यामुळे पंढरीत कार्तिकीच्या सोहळ्याची लगबग आणि तयारी प्रशासनाच्या वतीनं सुरू झाली आहे। प्रशासनाच्या वतीनं कार्तिकी यात्रा सोहळ्यासाठी आपत्ती व्यवस्थापना अंतर्गत या यात्रेचं नियोजन करण्यात येत आहे। सुरक्षेच्या दृष्टीनं NDRFच्या टीम सोबत अकोला येथून आपत्ती व्यवस्थापनाची एक टीम तसेच 50 जीवरक्षक देखील यात्रा काळात चंद्रभागेच्या तटावर असणार आहेत।